गुड आफ्टरनून गाईज. पाऊस पण मस्त आहे आणि आज आपण चाललोय आपल्याच गावाच्या बाजूला एक अक्षा म्हणून एरिया आहे. सही एरिया एकदम. त्या एरियामध्ये चाललोय फिरायला आणि आज बाईक वगैरे काय नाही आहे, आपण चालतच चाललोय. सो एन्जॉय व्ह्यू. हा माझा गाव, गव्हाण की गलिया, त्याच्यात पावसाची पण एन्जॉयमेंट. येस. This is outskirt of my village गव्हाण. चित्र हालेल पण ॲडजस्ट करा, कारण मी चालत निघालोय आणि तुम्हाला खरा स्वर्ग काय असतो ना, तो आज दाखवणार आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बस, बाकी काय नाही. हाय. आज तुम्हाला आमच्या गावातला अक्षा एरिया दाखवतो. मास्क लावलं नाही काही तर आजूबाजूला कोणच नाही आहे. कोण दिसते? कोण नाही, फक्त भावाची मुलं आणि मी. चला गावातला स्वर्ग दाखवतो तुम्हाला. बघा, आमच्या गावातल्या लोकांना त्याचं काय वाटणार नाही, पण जे माझे बाहेरचे व्ह्यूअर्स आहेत त्यांच्यासाठी नक्कीच हा स्वर्ग असेल. सो एन्जॉय म्युझिक अँड एन्जॉय व्ह्यू. इन्सिडेंट झाला एक, पाय घसरून खराब पडला एकदम. आहे ना जन्नत.
एक काळ होता इथे मोठा डोंगर होता. याच्यावरूनच तुम्हाला समजेल ह्याची साईज. या साईजवरून समजा हा डोंगर किती मोठा होता आणि आज काय परिस्थिती आहे. शोले पिक्चरच्या शूटिंगसाठी सही लोकेशन आहे. चित्र जरा हालेल समजून घ्या, कारण मी चालता चालता शूटिंग करतोय. पण आहे सगळं ऑसम, एक नंबर आहे सगळं. डोंगराची साईज बघा काय, पूर्ण खडक. पाण्याचा कलर बघा. अजून काय पाहिजे. एखादी सुट्टी असेल, चांगला ब्लॉग बनवायचा असेल, असा पाऊस पाहिजे, असं नेचर पाहिजे बस. आहे का नाही स्वर्ग, आहे ना जन्नत. सगळा भकास डोंगर, काय नाही, सगळं तोडफोड, दुसरं काय दिसणार नाही. पण जन्नत आहे एवढं नक्की. खूप मेहनत लागली आहे हा व्हिडिओ करायला. एक ठिकाणी आपटलोय पण चलताय. माझा गाव जर जगासमोर आणायचा असेल तर एवढी मेहनत पाहिजेच ना. समोरची हिरवळ बघितली का कशी दिसते, सही वाटते ना. दोन्ही साईडनी पाणी आहे, अजून कपारीचा रस्ता. चित्र हल्लं, ॲडजस्ट करून घ्या. परफेक्ट इव्हिनिंग आहे, परफेक्ट. अशीच इव्हिनिंग हवी. या स्पॉटवर लोक बऱ्याच ठिकाणून येतात, बऱ्याच ठिकाणी. हा डोंगर What a greenery यार. है ना, परफेक्ट मजा.
ना स्वर्ग, स्वर्गापेक्षा कमी आहे का माझा गाव? हा एरिया कोणता आहे ना, हा आमच्या गावातली लोक, आसपास राहणारे लोकच सांगू शकते. एक दिवसाचा परफेक्ट प्लॅन करून यायचा असेल ना, नक्की इकडे या. इथे यायला जायला रस्ता पण आहे, पण जी मजा चालत फिरण्यामध्ये आहे ना, ती मजा कशात नाही आहे. इथे सगळीकडे खड्डे, फिरायला आलेली लोक, हेच दिसेल फक्त. म्हणून सांगतो इकडे या, मजा बघा. सही आहे ना? आता मला इथून चालत जायचं आहे का, तर तुम्हाला सगळं दाखवण्यासाठी. मोबाईल बंद करतो, पाण्यात पडला तर माझं काम होईल. फक्त हे असं करायचं नाही, जाऊ तिथं घाण करू, असा निसर्ग बघायला भेटत नाही. लोक येतात तिथं ड्रिंकिंग करायला, नाही का नाही, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आलेलं. तेव्हा आवर फायनल डेस्टिनेशन आहे ना, एवढ्या कोपऱ्यात जाऊन सुद्धा विहीर बांधलेली आहे. रिटर्न जर्नी सुरू. फुल मजा आली आज, खूप मजा, परत खूप मजा आली. लागलं थोडं, इट्स ओके, माझीच चुकी. माझं वजन आहे 95 kg. मी एका धक्क्यावरून दुसऱ्या धक्क्यावर उडी मारायला गेलो, मारली उडी, माती होती, धसला पाय, साष्टांग नमस्कार डायरेक्ट. बघताय ना आजूबाजूला, माझ्याकडे बघू नका, माझ्या मागची सिनरी बघा, आहे ना. याला बोलतात परफेक्ट संडे. 3 वाजता निघालो घरातून, मजा आली. आणि आता लागल्या सॉलिड भूक. सो आता घरी गेलं ना, नाश्त्यावर तुटून पडणार. मी पण उपाशी आहे, दोन्ही पोरं पण उपाशीच आहेत. सिनरी बघताय ना, माझ्याकडे नका बघू, सिनरी बघा, एक नंबर आहे सगळं, एक नंबर. मग अशी आलेली तेव्हा पाऊस होता, मजा वाटत होती. छत्री बघा कशी लावल्या इथं पाठीमागे. गाईज इथे सगळं करा, पिण्यासाठी अजिबात येऊ नका या साईडला. 99.9% लोक येतात ना, धिंगाणा घालतात, बाहेरच्या बाटल्या वगैरे कुठं पण फेकून देतात. निसर्गाचा रिस्पेक्ट करा, तर निसर्ग तुमचा रिस्पेक्ट करेल. आणि दारू पिऊन तर कधीच पाण्यामध्ये उतरू नका, अर्थ नाही त्या गोष्टीचा. सो एन्जॉय म्युझिक, एन्जॉय व्ह्यू.